हाय फ्रेंड, ऍक्टिंग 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 प्रत्येकाला वाटतं मी हे ऍक्टिंग करावी, पण मनात कुठेतरी भीती असते सुरुवात करायची कुठून। तर अशा सर्वांसाठी मी घेऊन येतोय फ्युचर ऍक्टिंग क्लासेस, ज्यामध्ये तुम्हाला ऍक्टिंगची प्रॉपर ट्रेनिंग दिली जाईल। आणि हो, माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओ बालपणमध्ये माझे काही स्टुडंट तुम्हाला ऍक्टिंग करताना दिसणार आहेत। तुम्हालाही वाटत असेल की माझ्यासोबत काम करावं तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, अकॅडमी जॉईन करा। तर चला आता व्हिडिओ एन्जॉय करा। आणि हो, व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक कमेंट आणि शेअर करा। आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला एन्जॉय करता येतील। हा हे दादूस, लग्न अगोदर हा दारू कधी बघायचाच नाही। मग लग्नानंतर असं काय झालं कि दारू प्यायली नाही तर याला झोपच येत नाही। चला तर आता तुम्हीच बघा। दादूस, तू कामावा? तुने तो 20 दिवस लग्नासाठी सुट्टी घेतलीस ना, आता लग्नानंतर तर 14 दिवस आहे। अरे काय सांगू, ये सासू सुनाई दोघेही डोक्याचा भुसा करून ठेवलाय। नुसती भांडणा उठल्यापासून दुपारचे रात्रीचे भांडणा भांडणा भांडणा। घरोघरी मातीच्या चुली, सगळ्यांचा त्यास असत। अरे नाही, या चुली मातीच्या नाही, या आमच्या शिमिटच्या चुली। अरे लय कठीण काम आहे यांचा, अरे थोबार कोण नाही बघित एकमेकींचा।
बायको दबावला बघा ते फटाफट ना 100% भांडणं झाले असतील बघ. हॅलो बोल ग. ओ तुमचा असला काय तुमचा असला सांगून ठेवा बिना कारणाची माझ्या नादाला लागू नको. ए मीने लागू तुझे नादाला तुला भांडल्याशिवाय जमलं नाही. दादूस काय चाललास? काय जाणार भाई कामाव? आज कामाव? आज तर आपल्या गावान सगळ्याही सुट्ट्या टाकल्या. सुट्ट्या कानाटे? तुला काय माहित नाही वाटत आज आपल्या गावान कोण येणार आहे? कोण येणार आहे? अरे तो होम मिनिस्टर वाला आदेश वांदेकर. काय आदेश वांदेकर येणार आहे? तो कोणाला येणार आहे? त्यांनी नवीन प्रोग्राम चालू केला आहे. तो कंचे पण गावान कोणचे पण घरान जात. जे घरान त्याला सासू सुनांचं सगळ्यात जास्त प्रेम दिसल त्याला 50,000 बक्षीस देत आहे. काय बोलतो 50,000 रुपये बक्षीस? पण तुला माहित आहे ना आमचे घरांचा रामायण. या दोघी एकमेकांचा थोबार नाही बघत. आम्हाला कंच ते 50,000 भेटतील. जाऊ दे चल मी जाते कामाला. अरे थांब दादूस. अरे त्या दोघींना एकदा समजवून तर बघ. एक दिवसापुरता 50,000 रुपये भेटतील. बरोबर बोलतोस तू. एक दिवस समजवायला काय प्रॉब्लेम आहे? 50,000 भेटू शकतात. चल घरात जाते ना त्यांना समजवतोय. दे मला सावधानीने बघू दे. मला बिग बॉस बघायचा. बिग बॉस बघू बघू सगळी झाली भांडखोर. दे मला सावधानीने बघू दे. ना तू सारखी झाली सावधानीने बघू बघू तुम्ही मी कर. दे मला बिग बॉस बघायचा. सावधानीने बघू दे. नुसती भांडणा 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 दिवस बघ. मी काय सांगते आता नीट ऐका. आज गावात आदेश वांदेकर येणार आहे. आदेश वांदेकर? आणि तो गावात कोणते पण घरण जाणार आहे. जे घरण त्याला सासू सुनामध्ये जास्त प्रेम दिसल ना त्याला तो 50,000 रुपयाचा बक्षीस देणार आहे. 50,000? तुम्ही काय सांगताय? आजचा दिवस त्यांना असू दे. खोटा खोटा प्रेमाचा नाटक करा. अरे खोटा खोटा. ठीक आहे. मना काही वाटत नाही. यो आदेश बांदेकर आपले घर येईल. कसा येईल? जे गाव 50,000 रुपये ही पद्धती घरात असताना लक्ष्मी कशी येईल? मी पद्धती तूच पद्धती आई रग. तसा पण तुझा खोबार बघणार ना माझ्या डोक्याची शीर उभी.
नमस्कार, मी आदेश वांदेकर. गावातील घर फिरता फिरता मी आता येऊन पोचलेलो आहे दादूसच्या घराजवळ. आपला हा सर्वेचा मुख्य उद्देश आहे की घरातील सासू आणि सुनेमध्ये किती प्रेम आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर चला बघूया दादूसच्या घरामध्ये किती प्रेम आहे ते. हे दादूसच्या घरात काय केला. मी काय सांगते आता ऐका. आपल्याला 50,000 रुपये पाहिजे ना, तर जरा प्रेमाशी वागायला लागल. काय करता माहिती का, 50,000 भेटल्यावर तुला 15,000, तुला 15,000, मला 20,000. वाव, मी तर नवीन चार पत्रिकेत साळे घेईल. वाव, मी तर मस्त दुबईला चालली. अरे कसा मिंटल, मी आता एक काम करते, पाणी मारते, त्याला शुद्धी वाढते, मी प्रेमाशी राहा. साला, मैं कौन हूँ, मैं कहाँ हूँ? ओ, तुम अमिताभ बच्चन नहीं हो, तुम होम मिनिस्टर वाला आदेश वांदेकर हो, अने तू आमचे घरन हो. हूँ, पण तुमच्या घरात तर आता मारामारी चालली होती. मारामारी नाही नाही नाही, मारामारी नाही ती, त्यांचं प्रेम जास्त झालं ना सासू सुनेंचं, ते गरबा खेळतात. हो की नाही, बघत आहे. बापरे, बसा बसा बसा, बसून घ्या, बसा बसा. अरे वा वा वा, आज खूप वर्षांनी गरबा खेळलो, खूप खूप नाचलो. बघा ससूबाई, सुनबाई, तुम्हा दोघींचं ट्युनिंग अगदी उत्तम आहे. चला आता तुम्हा दोघींनाही मी काही प्रश्न विचारणार आहे, त्याची तुम्ही दोघींनी पटापट उत्तरं द्यायची आहे. आपण सुरुवात सासूबाईकडून करूया. सासूबाई, काय सांगाल आपल्या सुनबाई बद्दल, म्हणजे त्यांचा स्वभाव, त्यांची वागणूक कशी आहे एकंदरीत? आता काय सांगू इच्छा बद्दल, नाही म्हणजे काय सांगू इच्छा बद्दल. म्हणजे हे बघा, जे काही खरं खरं आहे तेच सांगा. आता हिचे विषयी खरं सांगलं तर 50,000 रुपये पण नाही मिळाच. सासूबाई, हा कसला विचार करताय एवढा? नाही म्हणजे काय सांगू इच्छे बद्दल. माझी सुनास म्हणजे हवरी साधी सोज्वल, तोंडात गोड घातला तरी चावाची नाही. बघच आहे तुम्हाला, बघच आहे. या बघा, आई चावली नाही चावली नाही चावली. ठीक आहे, आता आपण सुनबाईकडे येऊया. सुनबाई, काय सांगाल आपल्या सासूबाई बद्दल? हिच्या बद्दल काय सांगू. एवढे लोकांच्या डोला मारता. डोला नाही, डोला नाही, डोला घांजले. खूप मार, खूप मार. तुम्ही काहीतरी बोलत होतात. हा, माझ्या सासूबाई किती प्रेमळ गोड आहेत, जसा काय मधाचा पोला सुकलेला. अरे वा वा वा, अगदी छान. बरं का, पण तुम्हा दोघींमध्ये कधीतरी भांडणं झालीच असतील ना? नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अशी कधी यायलाच आली नाही. म्हणजे मी काय सांगला आणि हिने ऐकलं नाही असा कदाच झाला नाही. अरे वा वा, खरंच खूप छान. दादूस, काय तुम्ही कधीतरी यांना भांडताना बघितलंय का?
दादूस नाही नाही भांडणं भांडणं काय असतं तो भांडणं म्हणजे आमच्या घरात कोणाला माहितच नाही हो साधी भांडणाची स्पेलिंग सुद्धा हिला माहित नसेल ना अरे वा तुमचा परिवार म्हणजे अगदी सुखी परिवार आहे दादूस खरं सांग तुम्ही अगदी लकी आहात मला म्हणजे ह्यांच्यासारखी बायको तुम्हाला लागली आणि ह्यांच्यासारखी आई मी तर म्हणतो प्रत्येक घरात अशी सासूबाई आणि अशी बायको असायला हवी काय नाही नको नको पण का हो म्हणजे प्रत्येक घरात जर अशी प्रेमळ सासू आणि सून असली तर आम्हाला 50,000 कुठं भेटणार तसे म्हणे नाटी हो मी काय बोलते तुम्ही बघित का बसला सरांसाठी नाश्त्याचा प्रबंध करा मी जाते मी जाते मी जात मी जातोय ना तुम्ही दोघी पण जा प्रेमाने हे प्रेम असत त्यांचं किती प्रेमळ आहेत ना दोघी हा प्रेमळ आहेत ना दोघी अगदी प्रेमळ आहेत बघा दादूस हा आवाज मी आतमध्ये बघून येऊ मी जाऊन येतो थांबा तुम्ही अरे सर्वे करायला कोण आलाय तुम्ही मग कोण जाणार तुम्ही जाणार मग 50,000 जाणार अरे वा हे दृश्य पाहून माझं मन अगदी भरून आलं चला तर आता आपण फायनल राऊंडला सुरुवात करूया या चला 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 आता आपण फायनल राऊंड कडे वळूया फायनल राऊंड मध्ये तुम्ही दोघींनी एक एक उखाणा घ्यायचा आहे पहिला मान सासूबाईचा सासूबाई घ्या उखाणा बाजारातून आणलं 1 किलो गाजर बाजारातून आणलं 1 किलो गाजर आणि माझी सुनबाई म्हणजे काली माजर ना म्हणजे ती इंग्लिश कॅट कशी असते क्यूट क्यूट सॉफ्ट सॉफ्ट तशीच माझी सुनस आहे क्यूट क्यूट सॉफ्ट सॉफ्ट चला सुनबाई आता तुम्ही उखाणा घ्या प्रवासासाठी वापरते मी बस प्रवासासाठी वापरते मी बस आणि माझी सासूबाई म्हणजे काली म्हस म्हस कशी आपल्याला दूध देत आपला पोषण करत आपल्याला हेल्दी बनवत तशीच अगदी माझी सासूबाई म्हणजे माझी सासूबाई आम्हाला सगळं चांगला चांगला बनवून खायला देत चला तर इथे हा फायनल राऊंड संपला तुम्हाला खरं सांगतो आजपर्यंत माझ्या आयुष्यात मी इतक्या सासूसुना बघितल्या पण तुमच्यासारख्या प्रेम समजूतदार सासूसुना आजपर्यंत पाहिल्या नाही खरंच तुमच्या या प्रेमासाठी मी तुम्हाला माझ्याकडून देतोय हा 50,000 रुपयाचा चेक घ्या कोण घेते सासूबाई अरे बापरे किती हे प्रेम असं करा तुम्ही सर्वच त्याचे हाडणार आहात तुम्ही सर्वांनी मिळून घ्या अभिनंदन सगळ्यांच चला मंडळी आता मी तुमची रजा घेतो आपण भेटूया पुढच्या एपिसोड मध्ये नमस्कार नमस्कार येतो मी चला सोडायला येतो मी नमस्कार पुन्हा भेटू पुन्हा भेटू हे देवा खोट्या खोट्यात अशा या प्रेमान राहताना त्यांना रिअल लाईफमध्ये पण अशाच प्रेमान राहू दे म्हणजे माझी संसारात जरा गोडील माझ्या अकाउंटला टाकी माझ्या अकाउंटला टाकी माझ्या अकाउंटला टाकी माझ्या अकाउंटला टाकी Yeah.
ए देवा, लगीन करून मी चुकी केली का काय? जाम मोठी चुकी. ओह नो. हा दिवा इतला तवा मला समजून जावाचा होता.